नमस्कार फ्रेंड्स, अर्पणामहatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे। थोड्याशा उशिराने का होईना परंतु महाराष्ट्रामध्ये मान्सून दाखल झालेला आहे। अजून हवा तसा पाऊस पडत नाहीये, परंतु पावसाला सुरुवात झाली। गेले 2-3 महिने आपण अगदी कडक उन्हाळा सहन करत आहोत आणि ह्याचं मुख्य कारण म्हणजे ग्लोबल वॉर्मिंग। आता हे संकट टाळायचं म्हणजे आपल्याला काही गोष्टी आवर्जून कराव्या लागणार आहेत। ते म्हणजे प्रदूषण टाळावे लागणार आहे, झाडं लावावी लागणार आहे, झाडं जगवावी लागणार आहे, पाणी वाचवावं लागणार आहे। पाणी वाचवा, पाणी जिरवा हे आपल्याला लक्षात ठेवावं लागणार आहे। पावसाची प्रत्येकालाच किती गरज आहे हे आपल्याला ह्या उन्हाळ्याची झळ सोसत असताना कळलेलं आहे। अगदी प्राणी, पक्षी, झाडं, शेतकरी, लहान मोठे सगळेच पावसाची आतुरतेने वाट पाहत आहेत। आणि अशा ह्या पावसाला आर्त साथ घालण्यासाठी कवी कविता सुद्धा लिहित आहेत। अशीच एक छानशी कविता व्हॉट्सअपवर माझ्याकडे फॉरवर्ड होऊन आलेली आहे। आमच्या मधुरा काकींनी मला ही सेंड केलेली आहे। तर ही छानशी कविता मी तुम्हाला आज वाचून दाखवणार आहे। कवी कोण आहेत माहिती नाही, परंतु ज्यांनी लिहिलेली आहे त्यांनी खूप सुंदर लिहिलेली आहे। अगदी आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांनी पावसाला आर्त साथ घातलेली आहे। चला तर मग ऐकूया ही कविता। वेशीपर्यंत आलायस, वेशीपर्यंत आलायस, आता नव्या नवरीसारखा लाजू नकोस। कवीने पावसाला सांगितलेलं आहे, वेशीपर्यंत आलायस, आता नव्या नवरीसारखा लाजू नकोस। पटकन माप ओलांड आणि आत ये। कंजूसपणा करू नको, दिल खोल के बरस। येताना चोर पावलांनी येऊ नकोस, राजासारखा सनई चौघडे वाजवते। येता येता सगळ्यात आधी शेतातल्या एखाद्या घरात डोकं। तू आल्याचं कळताच तिच्या काळजात चर्र होईल। एरवी आभाळातून बरसणारा तू तिच्या डोळ्यातून बरसशील। ती तुला मनातल्या मनात एखादी कचकचित शिवी सुद्धा देईल, पण तरी पण तिथेच थांब। कारण तिचा धनी गेल्यावर पोरा बाळांसकट सगळ्या संसाराचा गाडा तिलाच ओढायचा आहे। म्हणून तिच्या शेतात सगळ्यात आधी जा। बघा, कवीने एका शेतकरी महिलेची व्यथा इथे मांडलेली आहे। आणि तिथल्या मातीत रुजून राहा, मग रानावनात पड, रस्त्या रस्त्यात पड, खिडक्यांना पागोळ्या होऊन लगड। नद्या भर, विहिरी भर, धरणांचे दरवाजे उघड। हंडा घागरीतून बरस, गच्चीतल्या टाकीवर बरस, म्युनिसिपाल्टीच्या नळातून बरस। धनधान्यासाठी ये, छत्र्या रेनकोटच्या बिझनेससाठी ये, सगळी अर्थव्यवस्था बळकट करायला ये। बघा, त्यांनी आपली अर्थव्यवस्था बळकट होण्यासाठी, बिझनेस धंदे चालू राहण्यासाठी ह्या पावसाची किती गरज आहे हे सुद्धा या कवितेतून नमूद केलेलं आहे। पाना फुलांना सजव, गाई गुरांना भिजव, पक्षी पाखरांना नाचव, आसुसलेल्या मनांना रिझव, सुखलेल्या ओठांनाही भिजव, सगळ्यांना पाणी दे। प्रेमात पडलेल्यांना गाणी दे, फेसबुकवर टाकायला तुझ्या बरोबरचा सेल्फी दे। बघा, तरुणाईसाठी सुद्धा त्याने पावसाला आळवलेला आहे। वाफाळलेल्या चहासाठी, गरमागरम भज्यांसाठी, शेगडीवरच्या कणसासाठी ये। तर्राट होऊन ये, सैराट होऊन ये, आणि सगळीकडे झिंग झिंग झिंगाट करून टाक। तर्राट होऊन ये, सैराट होऊन ये, आणि सगळीकडे झिंग झिंग झिंगाट करून टाक। पहा किती सुंदर कविता लिहिली आहे। तर आज
आज मी तुम्हाला ऐकवलेली कविता तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक आणि शेअर करा, तसेच कमेंट करून सुद्धा सांगा। असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी अर्पणा माते चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल। स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा। बाय फ्रेंड्स, नमस्कार।